नदीच्या किनारी नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून यावे, नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून यावे, नदीला म्हणावे. पहाटे धुक्यातून तारा उन्हाचा, पहाटे धुक्यातून तारा उन्हाचा, पहाटे धुक्यातून तारा उन्हाचा, रविबिंब पाण्यातून पाझरावे, नदीला म्हणावे. कधी गावामध्ये ना मंदिरात भजन ऐकण्यापेक्षा थोडे फरलांगभर आपल्या घराच्या ओटीवर आपण असं पडून ऐकलं तर छान छान नाद येतो त्या भजनाचा. अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, तहानेत माझ्या तुला ओळखावे, नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे. आम्हाला नेहमी सायन्समध्ये शिकवायचे की पाण्याची वाफ होते, वाफेचे ढग होतात, आणि ढगाला थंडी लागली की पाऊस पडतो. कवीला वेगळंच दिसतं. कवी म्हणतो पाऊस म्हणजे नदीची आसव आहे. तुझ्या आसवांचा नभी पावसाळा, तुझ्या आसवांचा नदी पावसाळा, तुझ्या आसवांचा नभी पावसाळा, जशी सांज होता फुलांनी रडावे, नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे. चांदण्या रात्री नदी कशी कधी तीट लावी निळ्या चांदव्याची, कधी तीट लावी निळ्या चांदव्याची, कधी चांदण्याला उरी कालवावे, नदीला म्हणावे. आणि शेवटचा शेर असा आहे की मला नेहमी वाटायचं की तुकारामाची गाथा इंद्रायणीत बुडाली म्हणजे नेमकं काय झालं असेल. सगळ्यांच्या मुखात होती, इंद्रायणीला वाटलं मला पण वाचायला हवी, तिने मागून घेतली आणि नदी ती इंद्रायणी माणूस नसल्यामुळे पुन्हा परत केली. तुझ्या रोम रोमी असे विरघळावे, तुझ्या रोम रोमी असे विरघळावे, तुझ्या रोम रोमी असे विरघळावे, तुझ्या पाणलोटा प्रमाणे वळावे, नदीला म्हणावे, नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या, तुझे पूर माझ्या नसातून यावे, नदीला म्हणावे, नदीला म्हणावे, नदी. क्या बात है.